इंडिया नाउ 24 न्यूज चैनल वर आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण पाहतोय पुणे आयुक्त या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत। या ठिकाणी सर्व बहुसंख्येने कोळी बांधव उपस्थित झालेले आहेत। आदिवासी कोळी बांधव या ठिकाणी कोळी माधव आदिवासी बांधव या ठिकाणी उभे झालेले आहेत। तर यांचं मागणी अशी आहे की यांना जे सर्टिफिकेट भेटत आहे तर ते सर्टिफिकेट वैलिड नाहीये, आणि वैलिड जरी असलं तरी मुलाला भेटतं, पाल्याला भेटत नाही, पाल्याला भेटलं मुलाला भेटत नाही। तर या संदर्भामध्ये चलो पुणे या कार्यक्रमामध्ये सर्वांचे परिचित असे सन्माननीय डॉक्टर भांडे साहेब या ठिकाणी आहेत। ते माजी कॅबिनेट मंत्री राज्याध्यक्ष आदिवासी कोळी महासंघ महाराष्ट्राचे आहेत। तर ते आपल्यासमोर इथे आहेत, तर त्यांना विचारूया नक्की आयुक्तामध्ये आपण आलोत आणि काय मागण्या आहेत आपल्या। या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे शेड्यूल ट्राईबमध्ये आहेत 45 जमाती आहेत, त्यामधल्या 35 जमातीवर कास्ट सर्टिफिकेटच्या संदर्भात आणि त्याच्या वैधतेच्या संदर्भामध्ये संबंधित कार्यालयाकडून अन्याय होतो, आणि या सर्वांना राज्य सरकारचा पाठिंबा आहे अशा प्रकारचं वर्तन ही माणसं करतात। खरं म्हणजे जे शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये आहेत त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळालं पाहिजे आणि त्याची वैधता मिळाली पाहिजे। परंतु या ठिकाणी बापाला कास्ट सर्टिफिकेट मिळते, व्हॅलिडिटी मिळते, आईला कास्ट सर्टिफिकेट मिळते, व्हॅलिडिटी मिळते, मुलगा ज्यावेळेस कास्ट सर्टिफिकेट काढायला जातो त्यावेळेला परत त्याला सांगण्यात येते की तुझी तपासणी करावी लागेल, त्याची हॅरेसमेंट केली जाते आणि त्याला त्या फॅसिलिटीपासून दूर ठेवल्या जाते। एकीकडे आम्हाला आरक्षण द्या अशी मागणी करणारे वेगवेगळ्या समूहाचे लाखोचे मोर्चे राज्यात निघत आहेत, परंतु या ठिकाणी ज्यांना आरक्षण भारतीय राज्य घटनेनं दिलेलं आहे, संसदेनं दिलेलं आहे, त्यांना ते आरक्षण त्यांच्यापर्यंत राज्य सरकारचे संबंधित विभाग पोहोचू देत नाहीत। एकीकडे आम्ही असं पाहतो की राज्यात 1,30,00,000 शेड्यूल ट्राईबची आज संख्या आहे आणि त्यामधल्या 1 कोटी लोकांवर हा कास्ट सर्टिफिकेटच्या संदर्भामधला अन्याय, ही संख्या लहान नाही। 30,00,000 लोक या ठिकाणी ज्यांना 50 शेड्यूल ट्राईबच्या फॅसिलिटी मिळत होत्या, ती माणसं हे जे 76 पात्र झालेत, कोळी महादेव आहे, कोळी मल्हार आहे, टोकरे कोळी आहे, ढोर कोळी आहेत, हलबा आहेत, मान्ना आहे, गोवारी आहेत, ठाकर आहेत, यांना त्या फॅसिलिटी मिळू नये याकरता राज्य सरकारच्या आशीर्वादानं संबंधित विभाग काम करतात आणि त्यांना त्यांचे घटनादत्त अधिकार मिळू देत नाहीत। दुसरीकडे आमच्या नावावर मिळणारा फंड्स त्यावेळेला आम्ही खरे असतो, खरे आदिवासी असतो, त्यावेळेला आमची 1 कोटी संख्या ग्राह्य धरल्या जाते। या ठिकाणी ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषदपासून विधानसभा लोकसभेचे मतदारसंघ राखीव करताना आमची संख्या ही खऱ्या आदिवासीची